सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, थोडा वेळ शांत राहायचा आहे आणि बक्षीस पात्र विद्यार्थ्यांनी मात्र त्यांच्या नियोजित जागेवर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. ॲडव्होकेट शामराव सावंत यांना विनंती आहे की कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. सावंत मॅडमांना विनंती आहे की कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. साळगावकर सर, कृपया व्यासपीठावर या. शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी संचलित राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सावंतवाडीच्या लोकगंध 2024-25 या वार्षिक पारितोषिक वितरण व स्नेहसंमेलनाच्या दुसऱ्या दिवसाच्या सुरुवातीला मी तुम्हा सर्वांचं उपस्थितांचं हार्दिक स्वागत करतो. तसेच व्यासपीठावरील सर्वांचंच मी शाब्दिक स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. तमसो मा ज्योतिर्गमय अशी उक्ती आपला घोषवाक्य म्हणून वठवून घेतलेली ही शिक्षण संस्था बऱ्याच कालावधीपासून ज्ञानदानाचं कार्य करत आलेली आहे आणि त्याच मितीने आपण कालच्याही दिवसात बघितलं की बरीचशी पारितोषिकं आपल्या विद्यार्थ्यांनी पटकावलेली आहेत. आजही बऱ्याचशा विद्यार्थ्यांची पारितोषिकं दिली जातील, त्यांचा गुणवंतांचा सत्कारही केला जाईल. परंतु आपल्या या प्रशालेच्या माध्यमातून आपल्या पंचक्रोशीतल्याच नव्हे तर दशक्रोशीतल्या अनेक विद्यार्थ्यांचं शिक्षण या संकुलात पूर्ण होतं आणि हे संकुल ज्यांनी निर्माण केलेलं आहेत अशी दिग्गज मंडळी आज आपल्याला पाहुणे म्हणून इथे लाभलेले आहेत. व्यासपीठावरील सर्वांचं पुनश्च एकदा आपण जोरदार टाळ्या देऊन हार्दिक स्वागत करूया. कालच्या दिवसात आपल्या भारत देशात एक घटना घडली. भारताचे माजी पंतप्रधान राहिलेले थोर अर्थतज्ञ म्हणून ज्यांची ख्याती आहे असं ख्यातनाम व्यक्तिमत्व, उच्च विद्याविभूषित आणि विनम्र सात्विक वृत्तीचे भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या आत्म्याला श्रद्धांजली देण्यासाठी मी सर्वांनाच विनंती करेन
की आपण आपल्या जागीच उभं राहून 1 मिनिट स्तब्ध राहून श्रद्धांजली वाहायची आहे. सावधान. ओम शांती शांती. विश्राम. कृपया सर्वांनी आसनास्थ व्हावं. मी सावंत सरांना विनंती करेन की त्यांनी कृपया इशस्त वन व स्वागत गीत करणाऱ्या मुलांना घेऊन रंगमंचाकडे यायचं आहे. दोडामार्ग हायस्कूलचे मुख्याध्यापक प्रल्हाद सावंत सर इथे उपस्थित आहेत. त्यांना विनंती आहे की कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं. आपल्या प्रशालेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केलेलं कंपोज केलेलं इशस्तवन व स्वागत गीत सादर करतील.
यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं अशी मी विनंती मुख्याध्यापक उपमुख्याध्यापक यांना करतो. आजच्या कार्यक्रमाला आपल्याला उद्घाटक म्हणून लाभलेले माननीय श्री श्रीधर पाटील तहसीलदार सावंतवाडी तहसीलदार साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहेत आमचे मुख्याध्यापक श्री धोंड सर. नमस्कार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी संचलित राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सावंतवाडी लोकगंध वार्षिक स्नेह संमेलन 24-25च्या या प्रसंगी सर्व मान्यवरांचं मी संप्रवी कशाळीकर हार्दिक स्वागत करते. सन्माननीय विचार मंचावर आदरणीय महनीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष
शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी विद्यमान अध्यक्ष सन्माननीय विकासभाई सावंत, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक माननीय श्रीधर बाजीराव पाटील, तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी सावंतवाडी, सन्माननीय डॉक्टर दिनेश नागवेकरजी विद्यमान उपाध्यक्ष, सन्माननीय सेक्रेटरी गुरुवर्य व्ही नाईक सर, खजिनदार सन्माननीय CL नाईक साहेब, स्कूल कमिटी अध्यक्ष सन्माननीय अमोल सावंत सर, या शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व संचालक मंडळ सदस्य, या प्रशालेचे आजी माजी शिक्षक, तिन्ही शिक्षण प्रसारक मंडळाच्या तिन्ही शाळांमधील सर्व आजी माजी मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक, उपस्थित पालक वर्ग, पत्रकार बंधू आणि माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी आणि त्याचबरोबर माझे सर्व सहकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, मार्गशीर्ष मास, प्रसन्न दिवस आणि आजच्या या प्रसन्न दिवशी आपण या लोकगंध वार्षिक स्नेह संमेलनाचं उद्घाटन करतो. माणूस या माणसाची अशी रचना असते की आपण स्वतःची पाठ स्वतः थोपटू शकत नाही आणि कोणाकडनं तरी आपल्या पाठीवर शाबासकी मिळावी आणि ती मान्यवरांची असावी आणि यासाठीच हा सारा प्रपंच. जिल्ह्यामध्ये नावाजलेल्या या शैक्षणिक संस्थेची ही शाळा आणि या शाळेमध्ये होणारे विविध उपक्रम, या उपक्रमांमधून घडणारी हे विद्यार्थी, स्वरांगी खानोलकर सारखी विद्यार्थिनी असेल जी आज जानेवारी महिन्यात आपल्या राज्याचं प्रतिनिधित्व करणारे नृत्याच्या माध्यमातून, पूर्वासारखी मुलगी असेल जी एकपात्री अभिनयातनं अभिनयाची चुणूक दाखवते, अब तक सौ पार क्रीडा क्षेत्रामधून आपले श्रेणीसाठी पात्र गुणवंत असतील, कलेच्या माध्यमातून आता कला दालनाचं पाहणी झालीच आहे, त्या कलेच्या माध्यमातून आपल्या कलेची चुणूक दाखवणारे आपले सर्व विद्यार्थी, वक्तृत्व असो, लेखन असो, अभिनय असो, अशा सर्वांगीण कलामधून आपली चुणूक दाखवणारे माझ्या या प्रशालेचे विद्यार्थी आणि या प्रशालेच्या विद्यार्थ्यांना अशा मान्यवरांच्या पाठीवर थाप असावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना प्रेरणा मिळावी, मान्यवरांचं विचारांचं बाळकडू या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं, यासाठी हा सारा प्रपंच केलेला आहे. अशा मान्यवरांचे शब्द, अशा मान्यवरांचे विचार ही अत्तर दुकानाची सहल असेल. आपण अत्तर विकत घ्या अथवा नका घेऊ, पण त्याचा सुगंध आपल्या मनाभोवती फिरत राहणार आहे आणि या संपूर्ण कार्यक्रमाचा आपण सर्वांनी आनंद घ्यावा, लाभ घ्यावा. दुपारी होणाऱ्या विविध गुणदर्शनासाठी सुद्धा आपण उपस्थित असाल, आपल्या या विद्यार्थ्यांच्या कलेला दाद द्याल अशी आपणा सर्वांसमोर अपेक्षा व्यक्त करते. श्री चरणी प्रार्थना करते की या विद्यार्थ्यांना असंच यशवंत गुणवंत यश प्राप्त व्हावं आणि शाळेचं नाव लौकिक हा उत्तुंग वाढावा, उंच उंच वाढावा, शाळेच्या प्रगतीचा आलेखही असा उंच असावा ही इच्छा व्यक्त करते आणि माझं प्रास्ताविक याला मी पूर्णविराम देते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. मी सर्व मान्यवरांना विनंती करेन की आजच्या कार्यक्रमाचं त्यांनी दीप प्रज्वलन व सरस्वती मातेच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून उद्घाटन करावयाचं आहे. प्रथमतः प्रतिमा पूजन व तदनंतर दीप प्रज्वलन.
एक वृक्ष देऊन त्यांचा शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी संचलित धन्यवाद. मी सर्व मान्यवरांना विनंती करेन की त्यांनी आसनस्थ व्हावं. यानंतर मी विनंती करेन उपप्राचार्य माननीय डॉक्टर सुमेधा नाईक मॅडम यांना की त्यांनी अहवाल वाचन करायचा आहे. नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि आपण सर्व शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी संचलित राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा सन 2024-25 चा अहवाल आपणासमोर सादर करताना मला आनंद आणि अभिमान वाटत आहे. सावंतवाडी आणि परिसरातील बहुजन समाजातील मुलामुलींसाठी शिक्षणाची सोय व्हावी म्हणून स्थापन झालेल्या या आमच्या प्रशालेत 5वी ते 10वी मध्ये 485 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, तर 11वी आणि 12वी मध्ये जिल्ह्यातील सर्वाधिक म्हणजेच 1527 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आमचं नेहमीच प्राधान्य असतं ते 10वी 12वी परीक्षेचा निकाल 100% लावण्यासाठी, आणि याही वर्षी 10वी 100% आणि 12वी 98.37% निकाल लागलेला असून 10वी मध्ये कुमारी सिद्धी राहुल ही विद्यार्थिनी 91.80% गुण मिळवून प्रथम आलेली आहे. इयत्ता 12वी मध्ये कला शाखेतून रेडकर कुशी 87.56%, विज्ञान शाखेकडून राहुल गावडे 92.83%, वाणिज्य शाखेतून वैष्णवी भांगले 92.50% गुण मिळवून प्रथम आलेली.
आली. तसेच श्रावणी रासम, आदिती चव्हाण, सिद्धार्थ आडेलकर, तन्मय गवस आणि सिमरन पास्ते या विद्यार्थ्यांनी IT या विषयात 100 पैकी 100 गुण मिळवलेले आहेत. बाह्य परीक्षांमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश गाठलेलं आहे. गणित संबोध परीक्षेमध्ये विराज साळगावकर हा 100% गुण मिळवलेला विद्यार्थी आहे. तर NMMS परीक्षेमध्ये दिनेश राऊळ हा शिष्यवृत्तीधारक ठरलेला आहे. NMMS सारथी परीक्षेमध्ये संजना गावडे, शुभंकर गुबल आणि तनिष्का राणे शिष्यवृत्तीधारक ठरले. भारती विद्यापीठातर्फे घेतला जाणाऱ्या इंग्रजी परीक्षेमध्ये 5वी ते 9वी पर्यंत विद्यार्थी 100% पास झालेले आहेत. संस्कृत परीक्षेमध्येही 8वी, 9वी, 10वी मध्ये बसलेले सर्वच्या सर्व विद्यार्थी पास झाले. ब्रेन डेव्हलपमेंट या परीक्षेमध्ये तन्वी दळवी या विद्यार्थिनीला सुवर्ण पदक मिळालेलं आहे. सिंधुदुर्ग टॅलेंट सर्च या परीक्षेमध्ये सोहम कोरगावकर आणि कर्तव्य बांदिवडेकर या विद्यार्थ्यांनी सुवर्ण पदक मिळवून या विद्यार्थ्यांची इस्रो भेटीसाठी निवड झालेली आहे. तन्वी दळवी याही विद्यार्थिनीने सुवर्ण पदक मिळवलंय. तसेच अनेकांनी रौप्य आणि कांस्य पदकही मिळवलेली आहेत. माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये 6 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरले. यामध्ये योगेश जोशी हा जिल्ह्यात 3रा आलेला आहे. जिल्ह्यामधून इन्स्पायर अवॉर्डसाठी 9 विद्यार्थ्यांची निवड झाली. त्यामध्ये सावंतवाडी तालुक्यातून एकमेव असलेला कुणाल हरमलकर हा आमचा विद्यार्थी इन्स्पायर अवॉर्डचा मानकरी ठरला आहे. आमच्या ज्युनियर कॉलेज मार्फत कैलासवासी आमदार भाईसाहेब सावंत वक्तृत्व स्पर्धा यावर्षी सुद्धा आमच्याच ज्युनियर कॉलेजच्या प्रीती सावंत, प्राची सावंत आणि आदिती राजाध्यक्ष या विद्यार्थ्यांनी जिंकलेली आहे. अस्मी मांजरेकर या माध्यमिकच्या विद्यार्थिनीने आणि पूर्वा चांदरकर या उच्च माध्यमिकच्या विद्यार्थिनीने जिल्हा राज्य स्पर्धांमध्ये अनेक स्पर्धेत यश मिळवलेलं आहे. तसेच स्वरांगी खानोलकर ही कला शाखेची विद्यार्थिनी आमची नृत्यांगना राज्यात प्रथम आलेली आहे आणि भोपाळ, मध्य प्रदेश इथं होणाऱ्या स्पर्धेसाठी उद्याच निघणार आहे. ती महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व भारताच्या स्तरावर करणार आहे. तिला खूप खूप शुभेच्छा. क्रीडा क्षेत्रातलं यश तर अभिमानाने मिरवण्यासारखं आहे. यावर्षी 100 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी क्रीडा ग्रेस गुण प्राप्त केलेले आहेत. हर्ष सुहास जाधव हा 100 मीटर धावण्यामध्ये असोसिएशनच्या स्पर्धेत 19 वर्षाखालील मुलांमध्ये राज्यात, देशातही पहिला आलेला आहे. राज्यस्तरावर प्रणिता आहिरे ही कॅरम मध्ये 19 वर्षाखालील मुलींमध्ये तृतीय आलेली आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आमचे नेहमीच प्रयत्न असतात. मग समृद्ध ग्रंथालयातील वाचन प्रेरणा दिन असो किंवा प्लास्टिक निर्मूलन उपक्रम, इथपासून फुगडी, मेहंदी, हेअरस्टाईल, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, वक्तृत्व, निबंध, चित्रकला स्पर्धा, फूड फेस्टिवल अशा भरगच्च कार्यक्रमांनी आमचं शैक्षणिक वर्ष चालू राहतं. आमचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी ही शाळेची मौल्यवान संपत्ती आहे, जी प्राचार्य धोंड सरांच्या नेतृत्वाखाली शाळेच्या उज्ज्वल भविष्यासाठी सतत प्रयत्नशील असते. प्रशस्त आणि देखणा परिसर ज्यांच्यामुळे लाभलाय ते आमच्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष विकासभाई सावंत आणि सर्व आदरणीय संचालक मंडळ यांच्या पाठिंब्याशिवाय, आशीर्वादाशिवाय प्रगती अशक्यच आहे. आमच्या भरगच्च उपक्रमांचा आणि उत्कृष्ट कामगिरीचा अहवाल सादर करण्याची संधी मला दिली त्याबद्दल आभार. एक उत्तम शैक्षणिक प्रवास करण्यासाठी समाजासोबत आमची अतूट बांधिलकी कायम राहील अशी ग्वाही देऊन मी इथेच थांबते. धन्यवाद. माजी संचालक पाटील सर इथे उपस्थित झालेले आहेत. मी धोंड सरांना विनंती करेन की त्यांचं गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्या लेखन शैलीला वाव मिळावा, त्यांचं काव्य स्फुरत जावं, चित्रकला अविरत होत जावे, यासाठी आपल्या प्रशालेतर्फे मानस या नावाने वार्षिक अंक प्रकाशित केला जातो. मी सन्माननीय मान्यवरांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते या वार्षिक अंकाचं त्यांनी प्रकाशन करावं.
हॅलो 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 मानस हा वार्षिक अंक इथे मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रकाशित होत आहे. या वर्षीचा मानस हा अंक आपल्या समोर प्रकाशित होतोय आहे. याचं मुखपृष्ठ मान्यवरांच्या शुभ हस्ते तुम्हाला दाखवलं जात आहे. विद्यार्थ्यांच्या कलांचं प्रतिबिंब असलेलं असं मानस हा अंक इथे प्रकाशित झालेला आहे. या मानस अंकाच्या सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आसनस्थ व्हावं. या मानस अंकाचा मुखपृष्ठासाठी डॉक्टर दिनेश नागवेकर सर यांनी भरपूर कल्पना सुचवलेल्या आहेत. या वर्षीच्या मानसच्या संपूर्ण संचालक मंडळाला खूप खूप शुभेच्छा. नक्कीच हा आपण अंक घ्यायचा आहे, वाचायचा आहे. यानंतर आमच्या प्रशालेतर्फे काही पुरस्कारांचं वितरण केलं जात आहे. शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी यांच्यातर्फे पुरस्कृत काही सन्मान इथे केले जातात. त्यापैकी आदर्श शिक्षण भूषण पुरस्कार सन 2024-25 या सालसाठीचा आदर्श शिक्षक भूषण पुरस्कार प्रशाले शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी तर्फे दिला जातो. या वर्षीचा सन्मान माननीय मुख्याध्यापक असलेले श्रीयुत धोंड सर यांना दिला जातोय. मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आपल्या शुभ हस्ते या पुरस्काराचं वितरण करावं. सन्माननीय मुख्याध्यापक असलेले जगदीश विष्णू धोंड सर आरपीडी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक पदाची धुरा पुरस्कारासोबतच कैलासवासी डॉक्टर अनंतराव रावजी शिंदे स्मरणार्थ श्रीयुत प्रकाश बळवंत खानविलकर याचकडूनही रोख रकमेचं पारितोषिकही दिलं जातं. आदर्श शिक्षक भूषण पुरस्कार. त्यानंतरचा दुसरा आदर्श शिक्षक भूषण पुरस्कार आहेत माननीय श्रीयुत अरविंद विठ्ठल साळगावकर सर, माजी मुख्याध्यापक दोडामार्ग इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय दोडामार्ग. श्रीयुत प्रकाश बळवंत खानविलकर याचकडून ठेवीच्या रकमेतून
पुरस्कार आहे आदर्श शिक्षकेतर गुणवान पुरस्कार. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिला जाणारा हा पुरस्कार शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी याचकडून पुरस्कृत आहे. श्रीयुत आनंद राघोबा म्हावळणकर आदर्श शिक्षकेतर पुरस्कार दिला जातोय. पुरस्कृत असलेला सन्मान आहे. शाल श्रीफळ सन्मान चिन्ह वृक्ष प्रसादीतर्फे सन्मानपत्र. एक विशेष सन्मान आपण प्रदान करीत आहोत. आपल्या प्रशालेतून शिक्षण घेऊन पुढे गेलेली विद्यार्थिनी अनन्या आनंद ठोंबरे कृपया तिने व्यासपीठाकडे येऊन थांबायचं आहे. माजी विद्यार्थी असलेली नुकताच झालेल्या सीए च्या परीक्षेत तिने उत्तम गुण प्राप्त करून सीए ची परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे. आपल्या प्रशालेमध्ये बरीच वर्ष सेवा निभावत
डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा मराठी माध्यम या परीक्षेत राज्यात प्रथम आलेला विद्यार्थी होता. मगाशी अहवाल वाचनात याचं नाव ऐकलेला हा विद्यार्थी गुणवान विद्यार्थी म्हणून त्याचं कौतुक केलं जाते. त्याला खूप खूप शुभेच्छा. यानंतरची विद्यार्थिनी आहे ओजस गोकुळदास मेस्त्री.
पुढील आदर्श विद्यार्थी आहे विज्ञान शाखेतील तन्मय प्रसाद राणे, 12वी विज्ञान अ मधील हा विद्यार्थी. हे पारितोषिक देखील डॉक्टर दिनेश नागवेकर सर याचकडून पुरस्कृत करण्यात आलं होतं. विज्ञान शाखेतील आदर्श विद्यार्थी. पुढील विद्यार्थिनी आहे प्रज्ञेश्वरी नारसप्पा कपट्टी, 12वी विज्ञान ब मधील ही विद्यार्थिनी. विज्ञान शाखेतील आदर्श विद्यार्थिनी. हे पारितोषिक डॉक्टर दिनेश नागवेकर सर याचकडून पुरस्कृत करण्यात आलं होतं. पुढील विद्यार्थिनी आहे रिया राजेश म्हालटकर, 12वी विज्ञान अ. प्रशालेत चालू शैक्षणिक वर्षात 10वी व 12वी मधून मराठा न्यातीत क्रीडा नैपुण्य दाखवणारी विद्यार्थिनी. हे पारितोषिक कैलासवासी हेमलता अनंतराव शिंदे यांच्या स्मरणार्थ प्रकाश बळवंत खानविलकर याचकडून पारितोषिक पुरस्कृत करण्यात आलेलं होतं. तसेच मराठा न्यातीतील होतकरू विद्यार्थिनी तेजल ज्ञानेश्वर परब हिला देखील पारितोषिक दिलं जात आहे. तेजल ज्ञानेश्वर परब, मराठा न्यातेतील होतकरू विद्यार्थिनी. ही दोन्ही पारितोषिक प्रकाश बळवंत खानविलकर याचकडून पुरस्कृत करण्यात आली होती. यानंतर काही सांघिक बक्षिस आहेत. आपल्या प्रशालेतर्फे ज्युनियर कॉलेज मध्ये क्रिकेट स्पर्धा घेतली जाते. ज्युनियर कॉलेजच्या वतीने क्रिकेट स्पर्धा घेतली जाते. यामध्ये कॉमर्स ट्रॉफी या नावाने हे पारितोषिक दिलं जातं. या वर्षीचा कॉमर्स ट्रॉफी 2024-25 मधील मुली विजयी संघ आहे 12वी कॉमर्स ए. आणि उपविजयी संघ मुली 11वी कॉमर्स ए. ट्रॉफी घेऊन झाल्यानंतर खुर्च्यांवर बसून थांबायचं आहे. सगळ्यांचा सांघिक आपल्याला फोटो काढायचा आहे. 11वी कॉमर्स ए. उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज आणि मालविकावीर अशी पारितोषिका आहेत. उत्कृष्ट फलंदाज मुली आर्या परब, आर्या परब 11वी कॉमर्स ए. उत्कृष्ट गोलंदाज भावना लाखे, भावना लाखे. आणि मालिकावीर कृतिका कावले. फोटो काढायचा आहे, त्यामुळे सगळ्यांनी पुढच्या खुर्च्यांवर बसून राहायचं आहे. बक्षीस पात्र, बक्षीस मिळालेल्या विद्यार्थ्यांनी तिथेच थांबायचं आहे, फोटो काढायचा आहे. सगळ्यांनी खुर्च्यांवर येऊन बसा. मालिकावीर कृतिका कावले 12वी कॉमर्स ए. यानंतर कॉमर्स ट्रॉफी 2024-25 क्रिकेट स्पर्धा आणि मुलगे विजयी संघ आहे 11वी कॉमर्स सी. 11वी कॉमर्स सी. जोरदार टाळ्या देऊन त्यांचं प्रोत्साहन वाढवायचं आहे.
उपविजयी संघ 11वी सायन्स ए. उत्कृष्ट फलंदाज अथर्व तोरसकर. उत्कृष्ट फलंदाज अथर्व तोरसकर. थांब. अथर्व तोरसकर उत्कृष्ट फलंदाज. उत्कृष्ट गोलंदाज प्रतीक जाधव. उत्कृष्ट गोलंदाज प्रतीक जाधव. सावंत सर हे पारितोषिक वितरित करत आहेत. आणि मालिकावीर विशेष नाईक. मालिकावीर विशेष नाईक. त्या बाजूला एनसीसी बेस्ट कॅडेट. एनसीसी बेस्ट कॅडेट कुमार दीप दिलीप राऊळ इयत्ता 9वीतील हा विद्यार्थी. पुढील विद्यार्थी आहे हर्ष सुहास जाधव. 19 वर्षाखालील मुले या वैयक्तिक प्रकारात राष्ट्रीय स्तरावर 100 मीटर धावणे या प्रकारात तो प्रथम आलेला आहे. आपल्या प्रशालेचं प्रतिनिधित्व करताना संपूर्ण राष्ट्रामध्ये वैयक्तिक 100 मीटर धावणे या प्रकारात प्रथम आलेला हर्ष सुहास जाधव. थांबायला सांगितले ना. धन्यवाद. पुढची पारितोषिक पुढील कार्यक्रमात दिली जातील, म्हणजेच याच्याच पुढे. तत्पूर्वी पाहुण्यांना आपण त्यांच्या वेळेचा विचार करून कार्यक्रम पुढे ठेवूया. अगदी थोड्याच वेळात आपण पुन्हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम घेणारच आहोत. मी आजच्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत माननीय श्रीयुत श्रीधर पाटील तहसीलदार साहेब यांना मी विनंती करेन की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
सर्वांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठावरील या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष, त्याचबरोबर उपाध्यक्ष, त्याचबरोबर सर्व शिक्षक वृंद, मुख्याध्यापक महोदय आणि सर्व विद्यार्थी. खरं तर तुमच्या शाळेचं नाव आणि तुमच्या संस्थेचं नाव हे तालुक्यात नव्हे तर आपल्या 3 तालुक्यामध्ये त्यांचं कार्यक्षेत्र, 2 तालुक्यामध्ये आहे, सावंतवाडी आणि दोडामार्ग. पूर्वीचे तर एकच तालुका होता, आता ते सध्या 2 तालुके आहेत. परंतु स्वातंत्र्यपूर्व काळापासून आता मान्य अध्यक्ष महोदयांच्याबरोबर चर्चा करत असताना कळालं की त्यावेळी मुलींची शाळा काढणारी सुद्धा ही संस्था आहे आणि त्यांनी शाळा चालवणारी सुद्धा संस्था आहे. त्यामुळं इतिहास स्वातंत्र्यपूर्व काळापासून शिक्षणाची गंगा लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून प्रयत्न करणारी ही संस्था आहे. या संस्थेनं या कार्यक्रम अतिशय सुंदर आयोजित केलेला आहे आणि खूप अभिमान वाटला की या संस्थेचा विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावर 100 मीटर मध्ये प्रथम आलेला आहे. काही विद्यार्थी भरतनाट्यम मध्ये रिप्रेझेंट करते. काही मॅडमनी सांगितलं की जे स्कूल ऑफ आर्ट्स मध्ये इथं विद्यार्थी जात आहेत. म्हणजे असं कोणतं क्षेत्र नाही, कला आहे, क्रीडा आहे, सांस्कृतिक आहे आणि त्याचबरोबर अभ्यास सुद्धा मध्ये 100% रिझल्ट लावणारी तुमची संस्था आहे. त्यामुळे अतिशय आनंद झाला की आज चांगल्या कार्यक्रमासाठी तुम्ही मला बोलवलं. या संस्थेचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय छान असं विद्यार्थ्यांमध्ये आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांना घडवलं. म्हणूनच तर आहेत आता जसं की यांचे कला शिक्षक आहेत ज्यांनी विद्यार्थी घडवले म्हणून ते जे स्कूल ऑफ आर्ट्स मध्ये जाऊ शकले. म्हणजे विद्यार्थ्यांना घडवणारे जे शिक्षक आहेत त्यांच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थी पुढे जातो असतो. यांचे क्रीडा शिक्षक असतील, कला शिक्षक असतील, त्याचबरोबर म्हणजे मला शाळेची आठवण झाली की आमचे म्हणजे ज्यावेळी आम्ही विद्यार्थी होतो त्यावेळी सुद्धा आमचे संगीताचे शिक्षक असायचे की जे विद्यार्थ्यांनाच सगळे तबला इन्स्ट्रुमेंट वाजवायला लावायचे आणि विद्यार्थीच गाणं म्हणायचे. म्हणजे शिक्षक विद्यार्थ्यांकडून ज्या गोष्टी करून घेतात किंवा त्यांची आवड निर्माण करतात तेच खरे शिक्षक आहेत. माझे वडील सुद्धा शिक्षक होते, रिटायर झालेले आहेत. ते सुद्धा मुलांना पोवाडा शिकवायचे, खो खो शिकवायचे. त्यामुळं ते एक आपसुकच आम्हाला सुद्धा खेळाची आवड निर्माण झाली. नंतर योगायोगानं नवोदय विद्यालयामध्ये मला खेळामध्ये करिअर करता आलं. मला नवोदय तर्फे सुद्धा नॅशनल लेवलला खेळण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर भाषण स्पर्धा इथं म्हटलं की भाषण स्पर्धामध्ये पण पार्टिसिपेशन करायला मिळालं. भरपूर काही वाचायला मिळालं कारण की तिथं लायब्ररी चांगली होती. तर आज तुम्ही बोलवलंय तर तुमचं एवढं चांगलं कार्य आहे तर या आमचा खारीचा वाटा म्हणून मी सरांना म्हणते की एक 100 पुस्तकं माझ्याकडून मी आपल्या संस्थेला देण्यासाठी मी इथं हे करतो आणि तुम्ही पुस्तकं चॉईस करा आणि सांगा. मी त्याच्यामध्ये जे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या चरित्र आहे, वरच्या वर्गातल्या लोकांना चरित्र आवडतं वाचायला, खालच्या वर्गातल्या लोक म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांना पुस्तकं हवं आहेत तुम्ही 100 पुस्तकं चॉईस करा आणि ती माझ्याकडून भेट स्वरूपात आमच्या संस्थेला मी देण्यासाठी मान्य करतो. कारण की वाचनाची आवड मला आहे आणि तुम्ही एवढं चांगलं काम करतायत तर आमचाही खारीचा वाटा असावा असं मला वाटतं. आणि त्यामागे सगळं तुमचं संस्था पाठीशी उभे आहेत. सर्व शिक्षक, मुख्याध्यापक यांचं खरं कौतुक आहे की त्यांनी विद्यार्थ्यांना एवढ्या चांगल्या पद्धतीनं त्यांना ट्रीट करतायत आणि चांगलं त्यांचं नाव कमवत आहेत. आणि सगळ्यात मोक्याच्या जागी असणारी संस्था आहे की सावंतवाडीतलं सगळ्यात चांगलं ठिकाण कोणतं आहे तर ते तुमची शाळा आहे. कारण की तळ्याच्या काठावरून व्ह्यू, एक कोर्ट आणि तुमची शाळा या 2च आहेत अशा संस्था की ज्याच्यामधून त्यांना सगळ्यात चांगला व्ह्यूज मिळतो, सगळं पाहायला मिळतं. चांगलं ग्राउंड पण थोडं इथं पार्किंगच्या ठिकाणी तुम्हाला खेळायला आहे. बाकी हॉल आहे, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी चांगला हॉल आहे. इथं कलागुणांना वाव मिळतो. आताच माझी उपाध्यक्ष साहेबांची चर्चा झाली की इथं जर त्यांनी मॅटच्या टाकल्या तर मॅटवरची कबड्डी आपल्याला खो खो हे सुद्धा आपल्याला या ह्याच्यामध्ये ज्यावेळी तुम्हाला वेळ आणि हे असेल तुमच्या स्पर्धा असतील तशी आपल्याला तयारी करण्याची सुद्धा इथं संधी मिळेल. आपले क्रीडा अधिकारी विजय शिंदे साहेब आहेत, त्यांच्याशी पण मी चर्चा करून आपल्याला त्यातून कसा मार्ग काढता येईल ते आपण चर्चा करू. आणि महसूल प्रशासनाचा
इथं तालुक्याचे तहसीलदार म्हणून मी आपल्याला आवाहन करतो की आपण सर मार्च एंड पर्यंत आपण विद्यार्थ्यांसाठी किंवा त्याच्या अगोदर सुद्धा डोमेसेल जे दाखले लागतात त्यांचा आपण कॅम्प घेऊ, उत्पन्नाच्या दाखल्यांचा कॅम्प घेऊ आणि जे विद्यार्थी 10वी आणि 12वी मध्ये होणार आहेत त्यांना जातीचे दाखले लागणार आहेत, त्यांना EWS लागणार आहे, जे जे दाखले त्यांना आवश्यक आहेत त्याचा आपण स्पेशल कॅम्प इथं आयोजित करू. ज्यांच्याकडे वर्गनिहाय आपण यादी करू की कोणत्या कोणते त्यांना डॉक्युमेंट लागणार आहेत, काय कागदपत्र लागणार आहेत ते आम्ही सांगतो. इथंच महाई सेवा केंद्राला बोलवून घेऊन त्यांच्याकडून फॉर्म भरून घेतो. तिकडं तहसीलमध्ये येण्याची पण गरज लागणार आहे, आम्ही इथंच वितरण करू असं आपण पद्धतीनं नक्की नियोजन करू. म्हणजे एवढंच मी सांगेल की तुम्हाला महसूल प्रशासनाच्या वतीनं मी आश्वस्त करतो की कधीही तुम्ही विद्यार्थी म्हणून माझ्या केबिनला डायरेक्ट येऊ शकता की सर हे आमचं काम आहे, एवढं मी सांगू शकतो. आणि ज्या संस्थेनं बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. थँक्यू, धन्यवाद. धन्यवाद सर. यानंतर सन्माननीय अध्यक्ष तसेच आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले माननीय श्रीयुत विकासभाई सावंत यांना मी विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावे. आजच्या या स्नेहसंमेलनाचे उद्घाटक आणि आपल्या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय पाटील साहेब, व्यासपीठावर बसलेली सर्व मान्यवर मंडळी, सगळ्यांचा नामोल्लेख करत नाही. पाहुणे म्हणून आल्यानंतर थोडक्यात आपल्या प्रशालेची प्रगती पाहिल्यानंतर उत्स्फूर्तपणे पाटील साहेबांनी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. तुम्हाला ऐकायला कदाचित 1 मिनिट 1.5 मिनिट लागलं असेल, परंतु त्याचे दूरगामी परिणाम काय होतात याचा बऱ्यापैकी अनुभव घेतलेले आम्ही मंडळी आहोत. उदाहरणार्थ, आपल्याकडे विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन हे आता ऑनलाईन पद्धतीने होतं, UDAS वगैरे. त्यावेळेला आमच्या असं लक्षात येतं की अनेक मुलांचे कितीही माहिती भरली तरी ते पोर्टल घेत नाही. खोलात शिरल्यानंतर असं लक्षात येतं की 5 वर्षाचं मूल झाल्यानंतर त्याचं आधार कार्ड अद्ययावत व्हायला पाहिजे होतं. 10 वर्षाचं झाल्यानंतर पुन्हा एकदा ते अद्ययावत व्हायला पाहिजे होतं. ते केलं गेलेलं नाही, पालकांनी केलं नाही, विद्यार्थ्यांनी कधी लक्ष घातलं. आणि त्याचा दुष्परिणाम असा होतो, जो संस्थाचालक म्हणून आम्हाला भोगायला लागतो. शासनाकडून मंजूर होणारी जी काही पदं आहेत शिक्षकांची, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची, ती वजा केली जातात कारण विद्यार्थी संख्या कमी पडते. एका वर्षी तर 2 किंवा 3 विद्यार्थ्यांमुळे शिक्षक संख्या कमी झालेली आम्ही अनुभवलेली. परिणाम काय होतो, असलेला शिक्षक दुसऱ्या संस्थेमध्ये पाठवायची पाळी येते. सरकारला ते करावंच लागतं कारण पगार घालायचे आणि अनेक गोष्टी आहेत. म्हणून किती आपल्याला ऐकायला 1 मिनिट लागलं, 1.5 मिनिट लागलं, परंतु साहेबांनी सांगितलं तसं उच्च शिक्षण घेताना तुम्हाला डोमिसाईल पासून ते अगदी छोट्या मोठ्या वेगवेगळ्या प्रकारच्या सर्टिफिकेटची गरज भासते. तुम्ही, आम्ही, आपले पालक तितके सतर्कतेने या गोष्टी सुरुवातीला बघत नाही, ऐन वेळेला धावपळ करतात. मग आम्ही साहेबांना वगैरे विनंती करतो, साहेब जरा एक बघा, त्यांच्याकडे काय एकच काम नसतं. अशी पाळी येता येऊ नये याच्यासाठी जो वेळ सत्कारणी लावता येईल, मी असं म्हणत नाही तुम्ही घरी गेल्यानंतर मोबाईल बघू नका, परंतु तुम्हाला आता आचारसंहिता हे शब्द ऐकून माहिती असते. स्वतःवर बंधनं घालून घेणं, हे स्वतःवर बंधनं घालून घ्यायची तयारी तुमच्याकडून ठेवली गेली पाहिजे की मला संबंध दिवसात मिळणाऱ्या वेळेपैकी अमुक वेळ मी खेळ खेळीन, घरी गेल्यानंतर अमुक वेळ मी माझा काय जो शालेय अभ्यासक्रमापैकी घरी येऊन करायचा होमवर्क असेल तो पूर्ण करीन, तासभर फार फार तर मोबाईल बघीन. सगळ्या गोष्टी करा, नाही असं मी म्हणत नाही, परंतु माझ्यासाठी योग्य काय हे ज्या दिवशी खऱ्या अर्थाने तुम्हाला समजेल त्या दिवशी तुमचं पुढचं आयुष्य, जे आमच्यासारख्या वयामध्ये येणारं आयुष्य असेल, ते सहजगत्या उलटून जाणार असेल. नाहीतर तुम्हाला आयुष्यभर खस्ताच काढाव्या लागतील. अनेक लोक आहेत, आपण बघतो आजूबाजूला, तो बिचारा आयुष्यभर अमुकच गोष्ट करत राहिला, त्याला काय कधी यश आलं नाही एखाद्या गोष्टीत, असं आपण म्हणताना ऐकतो. आपले आई वडील सुद्धा म्हणतात तेव्हा ऐकतो. पण एक लक्षात घ्या की मी नेहमी सांगतो,
आई वडिलांच्या ताब्यात तुम्ही जितका वेळ असता त्यापेक्षा जास्त वेळ तुम्ही तुमच्या शिक्षकांच्या ताब्यात असता. आणि आता परिस्थिती अशी आहे की साहेबांनी सुद्धा त्याचा पुसटचा उल्लेख केला. आमचा तर प्रयत्न संस्थाचालक म्हणून असा आहे की मुलांना पुढे काय, पूर्वीच्या काळात असायचं आफ्टर HSC व्हॉट नेक्स्ट, आफ्टर HSC व्हॉट नेक्स्ट असे कार्यक्रम असायचे. आता ते कार्यक्रम हा प्रकार गेला. एका वर्षी आमदार निलेश राणे खासदार असताना ते मला असं म्हणाले की सावंतसाहेब तुमच्या संस्थेमध्ये आपण एक कार्यक्रम लावूया, मार्गदर्शनाचा कार्यक्रम लावला. साहेबांना आता मोठेपणात मी सांगत होतो आमच्याकडे आता 2-2, 2,500 सगळी मुलं असतात. अर्थात आताच्या सकाळच्या सत्रात आम्ही बोलवलेले नाहीत, पण असतात. आणि या 2-2,500 मुलांना मार्गदर्शन मिळावं म्हणून केलेला प्रयत्न त्यांनी फॅकल्टीज बोलवल्या होत्या. 5 माणसं होती साहेब, 5. कोणासाठी बोलवलं होतं? तुमच्यासाठी बोलवलं. तुम्हाला जर स्वतःचं हित कळत नसेल तर दुर्दैवी तुम्ही आहात. इथे बसलेला व्यासपीठावरचा एकही माणूस नाही. आणि म्हणून तुम्हाला ज्या काही शंका असतील त्या सुद्धा तुम्ही शिक्षकांना विचारा. माझे शिक्षक मंडळी, आता इथे नाव घेतोय म्हणजे एकट्याचं नाव घेतोय असं समजू नका. माझे उपप्राचार्य देवरकर सर आहेत. 100% रिझल्ट असायचा. आणि मी विचारात थोडासा पडलो होतो की आता हे रिटायर होत आहेत, रिटायर झाल्यानंतर पुढे काय, नवीन येणाऱ्या शिक्षकांकडून काय होईल. आजही ती परंपरा कायम ठेवली गेली. कारण एक प्रकारचा मानसिक दबाव सुद्धा असेल असं मी म्हणतो की माझ्या अगोदरच्या शिक्षकांनी चांगलं काम केलंय, मी सुद्धा चांगलं काम केलं पाहिजे. आणि त्या निमित्ताने माझी शिक्षक मंडळी ही केवळ ज्ञानदानाचं काम करतात असं नाही, संस्कार देण्याचं सुद्धा काम करतात, मार्गदर्शन सुद्धा देतात पुढे काय करायचं. तुम्ही जर विचारणारच नसाल, तुम्हाला फक्त गमती जमतीच करायला वेळ पुरत नसेल तर मग दुर्दैव कोणाच्या आड येणार आहे हे बघा. ज्या वेळेला साहेब म्हणतो, साहेब माहितीसाठी आपलं सांगतो, परदेशापासून दिल्लीपासून गल्लीपर्यंत आज आमचे विद्यार्थी पसरलेले आहेत. 5-6 आकडी हजारोंच्या संख्येमध्ये मुलं पासआउट झाले इथून. कारण संख्याच मोठी आहे, अनेक वर्ष चाललंय. आणि कुठे कुठे कुठल्या कुठल्या स्तरावर गेलेली मी घडलेले एक प्रसंग सांगतो, आपल्याला कदाचित तो माहित नसेल म्हणून म्हणतो की एकदा ज्ञानी जयसिंग राष्ट्रपती होते आपल्या भारताचे. त्यांची कारकीर्द संपायला ते महाराष्ट्रामध्ये आले होते. शेवटचा दौरा त्यांचा महाराष्ट्राचा होता. महाराष्ट्र सरकारतर्फे राजभवनवर त्यांच्यासाठी जेवण ठेवलं होतं, म्हणजे सहभोजन. आणि त्यावेळेला श्रीकांत जिचकर नावाचे मंत्री, राजशिष्टाचार मंत्री म्हणून होते. जगातल्या उत्कृष्ट 10 युवकांमध्ये त्यांचा समावेश होता. 30-30 डिग्री होते त्यांच्या. आणि ते राजशिष्टाचार मंत्री होते. आणि नेमकं राजभवनवर त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. मी, माझे वडील आणि आई वगैरे गेलो होतो. आणि ते डेप्युटी चीफ म्हणजे उपप्रमुख सुरक्षेचे राष्ट्रपतींच्या ते आले. युनिफॉर्म मध्ये असतं, आपण बघतो त्यांना ADC म्हणतात. ते आले आणि माझ्या वडिलांच्या पाया पडले. सगळेच बघत राहिले. असं काय, अनेक ठिकाणी ते राष्ट्रपती म्हटल्यानंतर देशात कुठेही जातात आणि ते काय मंत्र्याबिंत्र्यांना कोणाला काय नमस्कार करण्याचा आणि सॅल्यूट मारण्याचा विषय नसतो, कारण ते त्या राज्याचे असतात. आश्चर्य वाटून दोघं एकमेकाकडे बघत राहिल्यासारखे राहिले. आम्ही बघत राहिलो सगळे, बाकी मंत्री मंडळ होतच ते. आणि ते पटकन म्हणाले, सर तुम्ही मला ओळखलं नाही का, मी तुमचा RPDचा विद्यार्थी. विचार करा, RPDचा विद्यार्थी देशाच्या राष्ट्रपतीचा उपप्रमुख म्हणून सुरक्षा विभागाचा काम करत होता. जयंतराव टिळक जे सभापती होते विधान परिषदेचे, त्यांचे प्रायव्हेट सेक्रेटरी आपले विद्यार्थी होते. अनेक आतापर्यंत सुद्धा अनेक लोक विधिमंडळाच्या सचिवालयामध्ये काम करणारे किंवा सचिवालय आपलं आत्ताच आहे मंत्रालय ज्याला म्हणतो ते, इथे काम करणारे आपले विद्यार्थी. सांगायचं तात्पर्य काय की ज्यांना महत्व कळलं शिक्षणाचं, ज्यांना महत्व कळलं आपल्या व्यक्तिमत्व घडवण्याचं, त्यांनी त्याचा लाभ घेतला. तुम्ही आम्ही मागे राहणार आहोत का? मला बसल्या बसल्याच एक गोष्ट आठवली म्हणून सांगतो. तुमच्यासारखाच मी विद्यार्थी होतो. त्यावेळेला बराच फिरण्याचा प्रसंग व्हायचा. आणि या रत्नागिरी जिल्हा त्यावेळेला अखंड होता, 2 जिल्हे झाले नव्हते. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी वेगळा नव्हता.
त्यावेळेला मी तुमच्यासारखा फिरत असताना जवळजवळ 90%, मी जर अतिशयोक्ती करत नसेन, जवळजवळ 90% शाळा ज्या तुमच्या माझ्या गावामध्ये पण आहेत, आरोग्य केंद्र ही लोकांनी फुकटमध्ये जमीन देऊन बांधलेली आहे. आणि त्याच्या उद्घाटनाला उपस्थित राहण्याची मला संधी मिळाली, कारण माझे वडील त्यावेळेला जिल्हा परिषदेला पदाधिकारी म्हणून होते, अध्यक्ष होते. त्यांच्यासोबत फिरताना मी बघितलं की लोकांनी आपली जाणीव ठेवली की मी समाजाचं देणं लागतो. आम्ही काय करतो, तुम्ही म्हणणार आम्ही तर विद्यार्थी आहोत, आम्हाला काय करायचं आहे. पण ही जर बांधिलकी आपण जपली तर त्याचा कळत नकळत चांगला परिणाम हा तुमच्या माझ्या व्यक्तिमत्वावर होणार आहे. तुम्हाला आम्हाला चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळेल, पुढच्या पिढीला मिळेल, आरोग्याच्या सुविधा मिळतील, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. पण आता कितीसं आपण देणं लागतो समाजाचं म्हणून बघतात, वेळ नाही आहे लोकांना बघायला. लोक म्हणतात मी माझंच काय बघणार, मग माझं बघताना सुद्धा काय बघायचं. आता मी स्वतःच उदाहरण तुम्हाला सांगतो. मी अगदी परमेश्वरा शपथ कधी कुठलंही व्यसन केलं नाही, अगदी सुगंधी सुपारी पण खाल्ली नाही. पण 2012 सालात माझं हार्टचं ऑपरेशन झालं, ओपन हार्ट सर्जरी. 5 ग्राफ्ट बसवले, 5 ग्राफ्ट घेऊन मी आता तुमच्याशी बोलतो. गेल्या वर्षी मला पॅरालिसिसचा अटॅक आला. आता मी 5-6 दिवसापूर्वी आलोय तपासणी करून. मी असं समजत होतो मला काहीच होणार नाही, मला कसलं व्यसन नाही. आणि हे सगळं चालू असताना अचानक माझा मुलगा मला म्हणाला, पप्पा तुम्ही नियोजन म्हणता आयुष्याचं, तुम्ही कधी विचार केला होता काय एवढे लाखो रुपये तुम्हाला आरोग्यासाठी लागतील, तुम्ही बाजूला काढून ठेवले होते का? खरोखरच बाजूला काढून ठेवले नव्हते, पण लागतील याची सुद्धा अपेक्षा नव्हती. त्यामुळे तुम्हाला नियोजन तुमच्या आयुष्याचं करताना कुठल्या गोष्टी वाढून ठेवल्यात काहीच सांगता येणार नाही. त्यामुळे पहिली गोष्ट काय की तुम्ही स्वतःच्या तब्येतीसकट छोट्या मोठ्या गोष्टी अशा वाटल्या तरी लक्ष दिला पाहिजे. हे मला आत्ता जाणवतंय ह्या वयामध्ये. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की आपल्याला ज्या गोष्टी बघायला पाहिजे, चेहऱ्यावर काय आपण पावडर लावली की झालं काम, असं नाही चालत. जे शरीर असं म्हणतात की सावली सुद्धा साथ सोडते ऊन गेल्याबरोबर, जे शरीर आयुष्यभर साथ देतं त्याच्याकडे सुद्धा बघायला आपल्याला वेळ नसतो. आणि आम्ही नियोजनाच्या गोष्टी बोलतो. मी कोण होणार आहे, डॉक्टर होणार, इंजिनियर होणार, सगळं ठीक आहे बोलायला, पण ते साध्य करण्यासाठी आपण काय प्रयत्न करतो हे सगळ्यात महत्वाचं. आणि म्हणून माझं असं मत आहे की शालेय जीवनामध्ये आई वडील ओरडतात, अभ्यास कर, आपल्याला आपणही त्रागा करतो, शिक्षक ओरडतात, आपल्याला वाटतं असे लोक नाही पाहिजे आजूबाजूला, मला कशाला त्रास देतात वगैरे वगैरे. या गोष्टी तुमच्या माझ्या आयुष्यातल्या महत्वाच्या गोष्टी आहेत. ह्या पहिल्या ओळखा, या गोष्टीकडे लक्ष पहिलं द्या की तुम्हाला तुमचं आयुष्य पुढचं सुकर करायचं आहे तर आजच तुम्हाला त्रास काढला पाहिजे. आज त्रास काढला तर आयुष्याच्या अखेरीला त्रास काढावे लागणार नाही. आज त्रास नाही काढला आयुष्याच्या अखेरपर्यंत तुम्हाला त्रास सहन करावा लागेल. आणि म्हणून मित्रांनो, हे जे गुणवंत विद्यार्थी आपल्याकडून काय काय गुण मिळवून गेले, कौतुक पाहुण्यांनी सुद्धा केलं, अनेक जण करतात, त्यांच्यातले चांगले गुण घ्यायचा प्रयत्न करा. सगळेच काही आत्मसात होतील असं नाही. थोरा मोठ्यांचे, राष्ट्रपुरुषांचे सुद्धा आपण दिन साजरे करतो, त्याच्या मागची भूमिका हीच आहे. आता साहेबांनी सुद्धा सांगितलं की मी 100 पुस्तकं देतो, काहीतरी कसली तरी आणून आम्ही साहेबांना द्यायला सांगितलं तर योग्य होईल का? तर नाही. त्या वाचल्यानंतर कुठेतरी आपल्याला त्याच्यापासून स्फूर्ती मिळाली पाहिजे, प्रेरणा मिळाली पाहिजे, ही भूमिका असली पाहिजे आणि ती तुम्ही घ्यावी. हे 1ली ते 10वी हे 10वी पर्यंतच, आणि पुढे आता योग्य अयोग्य हे नंतर समजेल. परंतु नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, नवीन शैक्षणिक धोरण जे केंद्र सरकारने जाहीर केलंय, त्याच्यात अजून थोडीशी स्पष्टता यायची आहे. ती सुद्धा माहिती नसेल तर आपण काय करणार? उदाहरणार्थ 12वी झाल्यानंतर 4 वर्षाचा आणि 3 वर्षाचा असे 2 ग्रॅज्युएशनचे टप्पे आहेत. 3 वर्षाचा टप्पा केलेल्या माणसाला पोस्ट ग्रॅज्युएशन करता येणार नाही. किती लोकांना माहिती आहे? मला माहिती नाही. राज्यस्तरावर अधिकारी मंडळींशी बोलल्यानंतर सुद्धा लक्षात येतं की त्यांनाही विचारांना स्पष्टता नाहीये. काय राज्याच्या सरकारांनी घ्यायचं आहे हेही धड माहिती नसतं. असं होता उपयोगाचं नाही. आपल्याला या गोष्टीची दक्षता घ्यायला पाहिजे. आणि
जितकं आपल्याला साधेपणात राहता येईल तेवढं बघितलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपल्याकडून चांगल्या गोष्टी घडतील आणि नावलौकिक या शाळेचा हा तुमच्यामुळेच आजपर्यंतचा आहे. रिझल्टच्या बाबतीत असेल आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मिळालेल्या यशाच्या बाबतीत असेल, त्या दृष्टीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपतो. हॅलो, धन्यवाद सर. यानंतर आभार प्रदर्शन होईल, पण तत्पूर्वी एक विशेष उल्लेखनीय कामगिरी केल्याच्या विद्यार्थिनी आपल्या प्रशालेला लाभलेली आहे. तिचं नामोल्लेख करणं गरजेचं आहे. पारितोषिकाचं वितरण तिचं संध्याकाळच्या सत्रात केलं जाईल, परंतु सर्व मान्यवरांच्या समक्ष तिची ओळख करून देऊ इच्छितो. कुमारी अस्मी प्रवीण मांजरेकर अशी ही विद्यार्थिनी आहे. या विद्यार्थिनीने शाळाबाह्य वक्तृत्व स्पर्धेमध्ये बरेच नाव कोरलेलं आहे. कुठलीही स्पर्धा असो, जिल्हास्तर, राज्यस्तर, तालुका स्तरावर तिने वक्तृत्व स्पर्धेत आपलं स्थान अबाधित ठेवलेलं आहे. प्रथम क्रमांक मिळवून आपल्या शाळेचं नाव तिने उज्ज्वल करणारी व आपल्या शाळेला जिल्ह्यात वेगळी ओळख निर्माण करून देणारी ही गुणी विद्यार्थिनी आहे. या क्षणी, अगदी अंतिम क्षणी तिला जरी सांगितलं की अमुक अमुक ठिकाणी स्पर्धा आहे, तर झटपट तयारी करून त्या स्पर्धेत ती जाते. एवढेच नव्हे तर त्या स्पर्धेत आमच्या कॉलेजला क्रमांक मिळवून देते, स्वतःचं नाव रोशन करते. अशी ही कुमारी अस्मी प्रवीण मांजरेकर, हिचं आपण जोरदार टाळ्या देऊन अभिनंदन करूया. कृपया तिने रंगमंचावर येऊन पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू स्वीकारायची आहे. पालक असतील तर कृपया पालकांनी देखील यायचं आहे. अस्मी प्रवीण मांजरेकर. धन्यवाद. अस्मीला भविष्यातील सर्व स्पर्धांसाठी खूप खूप शुभेच्छा. मी सन्माननीय श्रीयुत संजय पाटील सर पर्यवेक्षक यांना विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाचं त्यांनी आभार प्रदर्शन करावं. सन्मान्य व्यासपीठ, आजचा हा दिवस आमच्यासाठी अत्यंत अभिमानाचा आणि आनंदाचा आहे. पारितोषिक वितरण समारंभ हा केवळ एका उत्सवाचा भाग नाही, तर कष्ट, जिद्द आणि प्रतिभेला दिलेली ओळख आहे. आज आपण येथे आपल्या विद्यालयातील संस्थेतील गुणवान विद्यार्थ्यांचा सन्मान केला, ज्यांनी आपली कठोर मेहनत आणि आत्मविश्वासाने आपल्या पालकांचे, शिक्षकांचे, शाळेचे व संस्थेचे नाव उज्ज्वल केले आहे. आणि हे यश विद्यार्थ्यांसाठीच नाही, तर प्रत्येकासाठी प्रेरणादायक ठरते. कारण हे आपल्याला सांगते की मेहनत कधीच वाया जात नाही, त्याला नक्कीच यशाचा मुकुट असतो. आज अत्यंत विशेष म्हणजे या ठिकाणी मी सर्वांचे आभार मानण्यासाठी उपस्थित आहे. सर्वप्रथम या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आजचे प्रमुख पाहुणे व कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री श्रीधर बाजीराव पाटील तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी सावंतवाडी साहेब यांनी आपल्या व्यस्त दिनचर्येतून वेळ काढून येथे उपस्थिती दाखवली, कार्यक्रमाची शोभा वाढवली व आपल्या प्रशालेच्या वतीने हा सोहळा अधिक स्मरणीय बनवला. त्यांनी विद्यार्थ्यांना वाचनाची आवड लागावी म्हणून आपणाकडून पुस्तक देण्याचा मानस दर्शविला. यांचे प्रशालेच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्तीचे व्यक्तिमत्व सदैव जिवंत राहते. असेच उत्तम व्यक्तिमत्वाचे धनी, प्रत्येक वेळी बळ देणारे, पुढाकार घेणारे आमचे संस्था अध्यक्ष या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभले. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आणि उपस्थितीमुळे हा कार्यक्रम अधिक यशस्वी आणि प्रभावी झाला, असे या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री विकासभाई सावंत, अध्यक्ष शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी यांचे आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून बहुमूल्य असे विचार व्यक्त केले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख उपस्थिती माननीय श्री डॉक्टर दिनेश नागवेकर साहेब, उपाध्यक्ष शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी, माननीय श्री व्ही नाईक साहेब, सचिव शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी, माननीय श्री CL नाईक साहेब, खजिनदार शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी, माननीय श्री अमोल सावंत साहेब, अध्यक्ष शाळा समिती RPD हायस्कूल सावंतवाडी, तसेच सर्व संचालक मंडळ शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी, शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी संचलित तिन्ही शाळांमधील आजी, माजी, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, या सर्वांचे मी प्रशालेच्या वतीने आभार मानतो. शाळेने व संस्थेने दिलेल्या निमंत्रणाला मान ठेवून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून आपला सत्कार स्वीकारला, असे सत्कारमूर्ती माननीय श्री JV धोंड सर, मुख्याध्यापक RPD हायस्कूल सावंतवाडी, माननीय श्री अरविंद साळगावकर सर, माजी मुख्याध्यापक दोडामार्ग इंग्लिश स्कूल दोडामार्ग, माननीय श्री आनंद राघोबा म्हाळवणकर, शिक्षकेतर कर्मचारी दोडामार्ग इंग्लिश दोडामार्ग, या सर्वांचे प्रशालेच्या वतीने मी आभार मानतो. व्यासपीठावर सर्व उपस्थित तसेच प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सांस्कृतिक प्रमुख, GS, LR, तसेच सर्वात महत्वाचे म्हणजे ज्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे असे तुम्ही सर्व विद्यार्थी, पालक, बक्षीसपात्र विद्यार्थी, या सर्वांचे शाळेच्या वतीने आभार मानतो. उपस्थित पत्रकार विनायक गावस, फोटोग्राफर सावंतवाडी पोलीस स्टेशन, ध्वनी प्रकाश यंत्रणा, तसेच MSCB सावंतवाडी, सूत्रसंचालक, आयोजक, या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे आभार मानतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम इथेच संपला असे मी जाहीर करतो. धन्यवाद. धन्यवाद. बक्षीस पात्र विद्यार्थ्यांनी आपल्या जागेच थांबायचं आहे. सगळ्याच विद्यार्थ्यांनी आपल्या जागी थांबायचं आहे. बक्षीस वितरण जी थांबलेली आहे ती लगेचच वितरित करण्यात येणार आहेत. मान्यवरांना मी विनंती करेन की त्यांनी स्टेजच्या मागे अल्पोपहारासाठी जायचं.